आपण एका स्पेशल स्पॉटवर आलो आहे आणि ते म्हणजे किष्किंधा नगरीत. म्हणजे किष्किंधा नगरी म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण आता आहे अंजनाद्री पर्वतावर आणि जिथं आपला हनुमानजीचा जन्म झाला होता. म्हणजेच जे हनुमानच्या जन्मभूमीत आपण आलेलो आहे. आता समोर दिसतं हे हनुमानाचं मंदिर आहे आणि इथंच अंजना देवीचंही मंदिर आहे. अशा रीतीने हे समोर जो परिसर दिसतोय पूर्ण हा अंजनेय पर्वताचा परिसर आहे. तर आपण हम्पी एक्सप्लोर करता करता जसं मगाशी बोललो आपण पोहोचलोय अंजनाद्री पर्वतावर. अंजनाद्री पर्वत हा जो संपूर्ण मागे दिसतोय परिसर, तो अंजनाद्री पर्वताचा परिसर हा मोठमोठी दगडे इकडे दिसत आहेत आपल्याला. पण इथूनच संपूर्ण हम्पीचा जबरदस्त व्ह्यू होतो आणि आपल्याला फर्स्ट टाइम आपल्याला ड्रोन शॉटमध्ये आता संपूर्ण व्ह्यू बघायला भेटेलच. तर या अंजनाद्री पर्वतावर येण्यासाठी जवळपास 575 पायऱ्या आहेत आणि वरती आल्यानंतर हे समोर दिसतं हे हनुमानाचं मंदिर आहे आणि इथूनच सकाळचा सनराईज जबरदस्त असतो. त्यामुळं मोस्ट प्रोबॅबली जेव्हा तुम्ही कधीही भेटाल याल इथं हम्पीला भेट द्याल तर सनराईज इथं येऊन चुकवू नका. आज हम्पी एक्सप्लोर करताना आपण आलो होतो अंजनाद्री पर्वतावर. तर अंजनाद्री पर्वतावर आल्यानंतर मुझे मिले हैं केवल जी और केवल जी की हेल्प से हम कुछ ड्रोन शॉट लेंगे हम्पी के और अपने वीडियो में पहली बार हम ड्रोन शॉट केवल जी के मदद से ले लेंगे.